मंडळी, मी शशिकांत मराठे केसेरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो। आपण माझ्या चारही बाजूला पाहू शकता दुपट्ट्यांचं पूर्ण माहेरघर तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे। मग ते ऑर्गेन्जा असो, गडवाल असो, नेटमध्ये असो, शिफॉनमध्ये असो, नाजमीनमध्ये असो, तुम्हाला जशा प्रकारचं कलेक्शन्स हवे सर्व कलेक्शन्स तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे। पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवू इच्छितो की आपल्याकडे राहणार काय काय आहे। तुम्हाला स्टॉलसुद्धा भेटतील, त्याचनंतर तुम्हाला नेटमध्ये दुपट्टे हवे ते भेटतील, माती ज्याला आपण चुंदडी चढतो ते तुम्हाला भेटतील। म्हणजे तुम्हाला कॉटनमध्ये हवे, कॉटनमध्ये सुद्धा आपल्याकडे दुपट्टे भरपूर आहे। त्याचबरोबर आपण जर बघितलं तर डिजिटलमध्ये आपल्याकडे भरपूर असं कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे। त्याचबरोबर फॉईल प्रिंटमध्ये बांधणी टचअप आपल्याकडे भरपूर असं कलेक्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळेल। पण त्याचबरोबर आपण आज काय पाहणार आहोत ते फार मोठं मुद्द्याचं आहे, कारण मित्रांनो आपल्याकडे सुरुवात होते फक्त 25 रुपयापासून। हां, 25 रुपयापासून तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे। नाजमीन फॅब्रिकवरती तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन येणार आहे। अशा प्रकारचे सुंदर कलेक्शन्स तुम्हाला इथे मिळतील। पण त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर आज आपण पाहणार काय आहोत, आणि मित्रांनो दुपट्टा हा एक म्हणतो ना आपण की महिलांचा एक अभिन्न एक शरीराचं एक अंग आहे, आणि ज्याच्या विना आपण कुठलीही परिकल्पना करू शकत नाही। कारण इथे जर पाहिलं कलेक्शन्स तर सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे। तर आपल्याकडे दुपट्ट्यामध्ये काय भेटणार आहे सर्वात मोठा प्रश्न तो आहे, कारण दुपट्टा म्हटला तर त्याच्यात तुम्हाला कलेक्शन जे हवं आहे ते पूर्ण कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला भेटेल। बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचा पूर्ण कलेक्शन्समध्ये आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला सर्वांना लागणारी वस्तू असते, कॉटनचे दुपट्टे, स्टॉल आहे ज्याला आपण म्हणतो, ते सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील। पण मित्रांनो आज आपण वन बाय वन काहीतरी वेगवेगळे कलेक्शन्स आपण पाहूया, डिझाईन्स आपण पाहूया की आपल्याकडे काय काय पाहायला मिळेल। बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचा हा नेटमध्ये तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे। बॉर्डर तुम्ही पाहू शकता पूर्ण कटवर्कमध्ये मोतीचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे, आणि दोघंही साईडला पूर्ण सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स राहणार आहे। आणि मध्ये तुम्ही पाहू शकता बघा लहान लहान ज्या बुट्ट्या तुम्हाला पाहायला मिळत आहे, गोल्डन जरीच्या पूर्ण तुम्हाला हे लहान बुट्टी येईल, पण त्याच्यात सुद्धा तुम्हाला मोतीचं असं काम पाहायला मिळेल। आणि याच्यात कलर कॉम्बिनेशन आपल्याकडे भरपूर आहे, 10चा 8चा हा पूर्ण कलर कॉम्बिनेशन आहे। डिझाईन्स भरपूर आहे, कलेक्शन्स तुम्हाला नवीन नवीन क्वालिटीमध्ये पाहायला मिळेल। त्याचबरोबर बनारसीमध्ये आपल्याकडे पण सुंदर असं कलेक्शन्स आहे। बघा तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारचं हे पूर्ण कलेक्शन्स तुम्हाला बनारसी सिल्कमध्ये पाहायला मिळेल। त्याचबरोबर डिझाईन जर बघितली तर डिझाईन्स याच्यात वेगवेगळे आहे, कलर्स तुम्हाला फक्त दाखवतोय मी। लेंथ तुम्ही बघा पाहू शकता पूर्ण 2.25 तुम्हाला ही लेंथ पाहायला मिळणार आहे। डिझाईन्स याच्यात पण आपल्याकडे भरपूर आहे, 8चे 10चे 12चे पूर्ण कलर्स येतील, डिझाईन्ससुद्धा याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या पाहायला मिळणार आहे। त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर नाजमीन फॅब्रिक एकदम सॉफ्ट अँड शायनी आपण म्हणतो ना, बघा बॉल तयार होतो दुपट्ट्याचा, तर अशाच प्रकारचा कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळेल। पण त्यासाठी आपण जर बघितलं तर कलेक्शन्स तुम्हाला बघा इथे पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळेल। चिकू कलरमध्ये तुम्हाला हे पूर्ण सिक्वेन्सचं काम मिळेल। त्याचबरोबर डिझाईन जर बघितल्या तर डिझाईनसुद्धा तुम्हाला बघा छान अशा प्रकारचं पूर्ण दोऱ्याचं आणि सिक्वेन्सचं काम पाहायला मिळेल। लटकन तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारची लटकन येणार आहे। त्याचबरोबर डिझाईन जर बघितल्या तर सुंदर एकदम कॉन्सेप्ट चिकूमध्ये याच्यात पण 12 कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील, वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील, आणि कलर कॉम्बिनेशन फार सुंदर मित्रांनो, म्हणजे तुम्हाला जशा प्रकारची रिक्वायरमेंट आहे त्या प्रकारचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल। बघा आता आपण पाहतोय सुंदर एकदम पिवळ्या कलरमध्ये गोल्डन जरीमध्ये हे पूर्ण कलेक्शन्स तुम्हाला येणार। बघा दुपट्टा किती मोठा आहे, लेंथ प्रॉपर तुम्हाला पूर्ण मिळणार आहे। चारी साईडला तुम्हाला झालरची जी आहे ती तुम्हाला मिळेल। त्याचबरोबर आपण जर बघितलं पूर्ण बघा सुंदर अशा प्रकारचा हा जाल कॉन्सेप्ट येणार आहे, आणि जेवढं सुंदर डिझाईन आहे तेवढी सुंदर तुम्हाला लटकन पण, म्हणजे जाल आपण जर बॉर्डर पाहतोय चारही कडून तुम्हाला पूर्ण अशी बॉर्डर पाहायला मिळेल। त्याचबरोबर जर बघितलं दुपट्ट्यामध्ये तुम्हाला बघा बांधणी पॅटर्नमध्ये तुम्हाला हे एकदम सुंदर अशा प्रकारचं बघा किती सुंदर कलेक्शन्स आहे, म्हणजे असं कलेक्शन्स की लगेच कस्टमरला आवडलं पाहिजे। आणि अशा प्रकारचे नवीन नवीन डिझाईन्स नवीन नवीन कलेक्शन्स मित्रांनो तुम्हाला इथे दुपट्टा सेक्शनमध्ये पाहायला मिळेल। नेक्स्ट कलेक्शन जर पाहिलं बघा नेटमध्ये पूर्ण हे कलेक्शन आहे गडवाल कॉटनमध्ये, चारही बाजूला पूर्ण सुंदर अशा प्रकारची बॉर्डर येणार आहे, आणि जेवढी सुंदर बॉर्डर आहे तेवढं सुंदर डिझाईनसुद्धा तुम्हाला दुपट्ट्यामध्ये पाहायला मिळेल। बघा तुम्ही पाहू शकता मल्टी विथ सिक्वेन्सचं हे पूर्ण काम येणार आहे। डिझाईन्स तुम्हाला भरपूर आहे, कलर ऑप्शन्स तुमच्याकडे भरपूर आहे, त्यामुळे इथे जर तेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला ऑप्शन जे दिले जाणार आहे ते भरपूर तुम्हाला दिले जाईल। बघा आता हे तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं सिक्वेन्स विथ मल्टीचं तुम्हाला काम याच्यात पाहायला मिळेल। त्याचबरोबर आपण जर बघितलं तर गडवालमध्ये आपल्याकडे असे एकापेक्षा एक सुंदर कॉन्सेप्ट जे डबल टोनमध्ये तुम्हाला मिळतील। बघा तुम्ही पाहू शकता 2 mm सिक्वेन्समध्ये हे तुम्हाला पूर्ण काम येईल, आणि गडवाल दुपट्ट्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर असे कॉन्सेप्ट आहे। बघा आता तुम्हाला दाखवतो मी सुंदर आणि सर्वांना आवडणारे असे कलेक्शन्स सुद्धा आपल्याकडे बघा तुम्ही पाहू शकता
लेस किती हेवी घेतली बघा, तुम्ही पाहू शकता लेस ज्याची दिली फार हेवी तुम्हाला पाहायला मिळेल आणि चारही साईडला आहे, असं नाही की फक्त 2 साईडला दिली किंवा 3 साईडला दिली, ही चारही साईडला तुम्हाला ही पूर्ण लेस पाहायला मिळणार आहे. आणि मध्ये जर बघितलं तर गोल्डन जरीच्या पूर्ण जाल कॉन्सेप्ट मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला भेटेल. तर मित्रांनो भरपूर कलेक्शन्स आहे, पण तुम्हाला माहिती की एका व्हिडिओमध्ये सर्व दाखवणं पॉसिबल नसतं, त्यामुळे आम्ही प्रयत्न करतो की आपल्याकडे दुपट्ट्यामध्ये काय काय व्हरायटी पाहायला मिळेल हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि आतापर्यंत तुम्हाला जेवढे कलेक्शन तुम्हाला दाखवले, जे तुम्हाला आवडले असेल स्क्रीनशॉट घ्या, PDF लिंक तुम्ही घरी बसल्या मागू शकता, कॅश ऑन डिलिव्हरी तुम्हाला दिले म्हणजे घरी बसल्या बसल्या तुम्ही प्रोडक्ट मागवू शकता. तर आजचा व्हिडिओ, आजचा कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर कळवा. हां, तुमची काही क्वेरी असेल, काही तुम्हाला विचारायचं असेल तर आमची सिनियर टीम तुम्हाला इथे मदत करायला पूर्ण तयार आहे. आणि दुपट्ट्याचबरोबर तुम्हाला पाहू शकता तुम्ही साड्या, पेटिकोट, लेहंगा, ब्लाऊज पीस, अस्तर, फॉल्स, तुम्हाला जे हवं आहे ते सर्वच्या सर्व कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळेल. कारण ही एक मात्र भारताची आणि तुमची विश्वासाची अशी एक विश्वासपात्र स्थळ आहे जिथे तुम्हाला लेडीज वेअरचे पूर्ण कलेक्शन्स पाहायला मिळेल. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन कॉन्सेप्टसह. तोपर्यंत नमस्कार.